डिजिटल स्वाध्याय. स्वाध्याय इयत्ता 10वी विषय विज्ञान भाग 2. पाठ 5वा हरित ऊर्जेच्या दिशेने. स्वाध्याय भाग 1. प्रश्न पहिला. खालील तक्त्यातील तिन्ही स्तंभातील नोंदींमधील संबंध लक्षात घेऊन जोड्या जुळवा. 1. कोळसा, युरेनियम, पाणीसाठा, वारा. 2. स्थितीज ऊर्जा, गतीज ऊर्जा, अणुऊर्जा, औष्णिक ऊर्जा. 3. पवन विद्युत केंद्र, जलविद्युत केंद्र, औष्णिक विद्युत केंद्र, अणुविद्युत केंद्र. कोळसा, औष्णिक ऊर्जा, औष्णिक विद्युत केंद्र. युरेनियम, अणुऊर्जा, अणुविद्युत केंद्र. पाणीसाठा, स्थितीज ऊर्जा, जलविद्युत केंद्र. वारा, गतीज ऊर्जा, पवन विद्युत केंद्र. प्रश्न दुसरा. औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये कोणते इंधन वापरतात? या विद्युत निर्मितीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या कोणत्या? औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये कोळसा हे जीवाश्म इंधन वापरतात. कोळशाचे ज्वलन करून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग करून विद्युत निर्मिती केली जाते. औष्णिक विद्युत निर्मितीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या. 1. हवा प्रदूषण. कोळशाच्या ज्वलनाने कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड्स यांसारखे हानिकारक आणि आरोग्यास घातक वायू वातावरणात उत्सर्जित होतात. 2. इंधनाचे सूक्ष्म कण वातावरणात सोडले जातात. या घनरूप कणांमुळे श्वसन संस्थेचे गंभीर विकार उद्भवू शकतात. 3. कोळशाचे भूगर्भातील साठे मर्यादित आहेत. ते फार काळ पुरणार नाहीत. त्यामुळे पुढच्या काळात विद्युत निर्मितीसाठी कोळशाच्या उपलब्धतेवर मर्यादा येतील. प्रश्न तिसरा. औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राशिवाय इतर कोणत्या विद्युत केंद्रात उष्णता ऊर्जा वापरली जाते? ही उष्णता ऊर्जा कोणकोणत्या मार्गांनी मिळवली जाते? औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राशिवाय अणुऊर्जा केंद्रात आणि नैसर्गिक वायू ऊर्जेवर आधारित विद्युत केंद्रात उष्णता ऊर्जा वापरली जाते. अणुऊर्जा केंद्रात युरेनियम अथवा प्लुटोनियम सारखे अणू वापरले जातात. या अणूंच्या अणुकेंद्रकाचे विखंडन केले जाते. यातून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग पाण्यापासून उच्च तापमानाची व दाबाची वाफ निर्माण करण्यासाठी केला जातो. नैसर्गिक वायू ऊर्जेवर आधारित विद्युत केंद्रात नैसर्गिक वायूच्या ज्वलनाने निर्माण होणाऱ्या उच्च तापमान व दाबाच्या वायूने फिरणारे टर्बाईन वापरले जाते. सौर औष्णिक विद्युत केंद्रातही सूर्याच्या उष्णतेचा वापर करून परावर्तक व शोषकांच्या साहाय्याने उष्णता निर्माण करून त्यापासून पाण्याची वाफ केली जाते. या वाफेवर टर्बाईन व टर्बाईनवर जनित्र चालून सौर औष्णिक ऊर्जा निर्मिती केली जाते. प्रश्न चौथा. कोणत्या विद्युत निर्मिती केंद्रात ऊर्जा रूपांतरणाचे जास्त टप्पे आहेत? कोणत्या विद्युत निर्मिती केंद्रात ते कमीत कमी आहेत? औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रात ऊर्जा रूपांतरणाचे सर्वात जास्त टप्पे आहेत. पवन विद्युत निर्मिती केंद्रात ते सर्वात कमी आहेत. प्रश्न 5वा. खालील शब्दकोडे सोडवा. 1. औष्णिक ऊर्जा प्रकल्पात वापरले जाणारे इंधन. कोळसा.
2. साठवलेल्या पाण्यातील स्थितीज ऊर्जा हा ऊर्जेचा स्रोत आहे. पारंपरिक. 3. चंद्रपूर येथील विद्युत निर्मिती केंद्र. औष्णिक ऊर्जा. 4. नैसर्गिक वायूमधील ऊर्जा. रासायनिक. 5. पवन ऊर्जा म्हणजे. हरित ऊर्जा. प्रश्न 6. फरक स्पष्ट करा. अ. पारंपरिक ऊर्जा स्रोत व अपारंपरिक ऊर्जा स्रोत. पारंपरिक ऊर्जा स्रोत, अपारंपरिक ऊर्जा स्रोत. पारंपरिक ऊर्जा स्रोत प्रदूषणकारी आहेत, त्यातून मोठ्या प्रमाणात कार्बन प्रदूषण होते. अपारंपरिक ऊर्जा स्रोत प्रदूषणकारी नाहीत, त्यातून कार्बन प्रदूषण होत नाही. पारंपरिक ऊर्जा स्रोत पर्यावरण स्नेही नाहीत. अपारंपरिक ऊर्जा स्रोत पर्यावरण स्नेही आहेत. पारंपरिक ऊर्जा स्रोतातून तयार केलेली इंधने जास्त मूल्य असलेली आहेत. अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून तयार केलेल्या ऊर्जेचे मूल्य कमी असते. पारंपरिक ऊर्जा स्रोत निर्मिती केंद्रांसाठी कमी जागा लागते आणि त्यांचे व्यवस्थापन तुलनेने कमी खर्चात होते. अपारंपरिक ऊर्जा स्रोत निर्मिती केंद्रांसाठी जास्त जागा लागते आणि त्यांचे व्यवस्थापन तुलनेने जास्त खर्चात होते. पारंपरिक ऊर्जा स्रोत अपुनर्नवीकरणीय आहेत. अपारंपरिक ऊर्जा स्रोत पुनर्नवीकरणीय आहेत. पारंपरिक ऊर्जा स्रोत पृथ्वीवर मर्यादित स्वरूपात आहेत. काही वर्षांनी ते संपुष्टात येतील. उदाहरणार्थ जीवाश्म इंधने, कोळसा, खनिज तेल, पेट्रोल, नैसर्गिक वायू. अपारंपरिक ऊर्जा स्रोत पृथ्वीवर अमर्यादित स्वरूपात आहेत. ते शाश्वत आहेत, त्यामुळे संपणार नाहीत. उदाहरणार्थ सौर ऊर्जा, पवन ऊर्जा. आ. औष्णिक विद्युत निर्मिती आणि सौर औष्णिक विद्युत निर्मिती. औष्णिक विद्युत निर्मिती. सौर औष्णिक विद्युत निर्मिती. कोळशाचे ज्वलन करून निर्माण झालेली उष्णता ऊर्जा वापरून औष्णिक विद्युत निर्मिती केली जाते. सूर्यकिरणांची उष्णता ऊर्जा वापरून सौर औष्णिक विद्युत निर्मिती केली जाते. उष्णता निर्मितीसाठी कोळशाचे ज्वलन बॉयलरमध्ये केले जाते. उष्णता निर्मितीसाठी सूर्यकिरणे परावर्तित करणारे अनेक परावर्तक वापरून सूर्याची उष्णता मनोऱ्यावरील एका शोषकावर केंद्रित केली जाते. ज्वलनाच्या उष्णतेने पाण्याचे रूपांतर उच्च तापमानाच्या आणि उच्च दाबाच्या वाफेत होते. या वाफेच्या शक्तीने टर्बाइन फिरते, त्यामुळे टर्बाइनला जोडलेले जनित्र फिरून विद्युत निर्मिती होते. सूर्याच्या उष्णतेने पाण्याचे रूपांतर वाफेत करून टर्बाइन आणि टर्बाइनद्वारे जनित्र फिरवले जाते व विद्युत ऊर्जा निर्माण केली जाते. औष्णिक विद्युत निर्मिती प्रदूषणकारी आहे. सौर औष्णिक विद्युत निर्मिती प्रदूषणकारी नाही. औष्णिक विद्युत निर्मितीत वापरले जाणारे इंधन म्हणजे कोळसा, याचे भूगर्भातील साठे मर्यादित आहेत. सौर औष्णिक विद्युत निर्मितीत वापरली जाणारी सौर ऊर्जा अमर्यादित आणि शाश्वत आहे.
इयत्ता 5वी ते 10वी कोणत्याही विषयाचा कोणताही स्वाध्याय पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये डिजिटल स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा.